Welcome students. I welcome all of you in Right Shikshan Sanstha's Rose project for 11th standard science students conducted by Yashwantrao Chauhan Institute of Science Sakara. In this video, we are going to study a topic from mathematics paper second, permutation and combination. In the last videos, we have studied about the permutation. In this video, we are going to study our next article. The points which we have studied are fundamental principle of counting and its problems, factorial notations and some examples based on it, permutations and its types and its problems, and further we have to study circular permutation, and lastly combination and problems. So in this video, we are going to study a next type of permutation. So let us start our article. So here we are studying next theorem or next type of permutations. In the last video, we have studied about the permutations when we have the objects of different kind or all objects are of distinct. And now we are going to study the permutations when we have some identical objects, that is out of n objects we have some objects get repeated or of same kind. So here we will see the formula. The number of permutations of n objects where out of n objects are of one objects of p1 kind, p2 objects are of second kind, and pk likewise pk objects are of kth kind. म्हणजे एक ऑब्जेक्ट आपला किती प्रकारचा असेल, p1 टाइम रिपीटेड झालेला असेल, दुसरा एखादा ऑब्जेक्ट आपला p2 टाइम्स रिपीटेड झालेला असेल आणि लाईकवाईज. म्हणजेच दिलेल्या आपल्या n ऑब्जेक्ट्स पैकी आपल्याला काही ऑब्जेक्ट्स हे कसे असतील, रिपीटेड झालेले असतील, तर त्यांचे नंबर ऑफ परम्युटेशन्स कसे असतात, n फॅक्टोरियल अपॉन p1 फॅक्टोरियल, p2 फॅक्टोरियल आणि लाईकवाईज. म्हणजेच n फॅक्टोरियल म्हणजे n ऑब्जेक्ट्स पैकी जर का समजा एखादा ऑब्जेक्ट माझा p1 टाइम्स इतक्या रिपीटेड झाला असेल तर तो p1 फॅक्टोरियल, आणखीन एखादा ऑब्जेक्ट समजा p2 इतक्या वेळा रिपीटेड झाला असेल तर त्याचे p2 फॅक्टोरियल येईल आणि लाईकवाईज. सो दिस इज द फॉर्म्युला फॉर n factorial upon p1 factorial into p2 factorial likewise pk factorial. So this formula we will use to find the number of permutations when we have similar or identical objects. So let us see example. Find the number of permutations of the letters of the word. Firstly, Deepavali and secondly, mathematics. So आता हे दोन शब्द आपल्याला दिलेले आहेत आणि याचे नंबर ऑफ परम्युटेशन्स आपल्याला फाइंड आउट करायचे आहेत. आता हे दोन्ही पण जर का शब्द तुम्ही नीट ऑब्झर्व केले तर तुम्हाला लक्षात येईल ह्याच्यामध्ये जे काही लेटर्स आलेले आहेत हे लेटर्स कसे आहेत, सगळे डिफरंट नाही आहेत. त्याच्यातले काही लेटर्स हे काय झालेले दिसत आहेत, तुम्हाला रिपीटेड झालेले दिसत आहेत. आता पहिला शब्द जर का आपण घेतला दीपावली तर त्याच्यामध्ये बघा, it consists of 8 letters in which a letter is repeated 2 times, I letter repeated 2 times. म्हणजेच या 8 लेटर्स पैकी हे a लेटर हे 2 वेळा रिपीट झाले आणि I लेटर्स हे 2 वेळा रिपीट झाले आणि मग बाकीचे लेटर्स हे कसे आहेत, सगळे डिस्टिंक्ट आहेत किंवा डिफरंट आहेत. मग असं ज्यावेळेस असेल त्यावेळेस त्यांची नंबर ऑफ अरेंजमेंट्स ही किती येते, काय बघितलं आपण मगाशी फॉर्म्युला की टोटल लेटर्स जेवढे असतील ते म्हणजे टोटल डिवायडेड बाय जितक्या वेळा जे कोणी रिपीट झालेले आहेत त्यांचं फॅक्टोरियल्स. म्हणजेच बघा त्याचे नंबर ऑफ परम्युटेशन्स कसे येतील, नंबर ऑफ परम्युटेशन्स ऑफ द लेटर्स ऑफ द वर्ड दीपावली इज इक्वल टू 8 फॅक्टोरियल अपॉन 2 फॅक्टोरियल इंटू 2 फॅक्टोरियल. म्हणजेच काय, 8 म्हणजे त्याचे टोटल लेटर्स झाले, सो इथं 8 फॅक्टोरियल आणि खाली त्याचे जेवढे रिपीटेड झालेले आहेत ते आलेले, सो 2 फॅक्टोरियल इंटू 2 फॅक्टोरियल. तुम्ही हे असंच ठेवू शकता किंवा ह्याचं कॅल्क्युलेशन पण पुढं केलं तरी काय हरकत नाही. आता आपला दुसरा वर्ड कुठला आहे,
मॅथमॅटिक्स त्याच्यामध्ये काय काय आहे बघा. इट कन्सिस्ट ऑफ 11 लेटर्स इन विच द लेटर M is repeated 2 times, A is repeated 2 times, T is repeated 2 times. Therefore, the number of permutations of the letters of the word mathematics is equal to 11 factorial upon 2 factorial. जे कोणी रिपीट झालेत म्हणजे M रिपीट झालाय 2 वेळा सो त्याचे 2 फॅक्टोरियल, पुन्हा A रिपीट झालाय 2 वेळा सो त्याचे 2 फॅक्टोरियल आणि T रिपीट झालाय 2 वेळा सो त्याचे 2 फॅक्टोरियल. सो असं त्याचे नंबर ऑफ परमिटेशन्स किती आले. कसं करायचं असतं, टोटल डिवायडेड बाय जे कोणी रिपीट झालेले आहेत त्याचे. सो टोटल लेटर्स इथे किती होते 11 आणि बाकीचे हे सगळे रिपीट झालेले. सो त्याचे टोटल नंबर ऑफ परमिटेशन्स बघा इथे किती आले. 11 factorial upon 2 factorial into 2 factorial into 2 factorial. So in this way you can find the number of permutations of any word when you have some objects or some letters get repeated. So next example. How many arrangements can be made with the letters of the word calculator? In how many of these arrangements vowels occur together? आता आपल्याला काय प्रॉब्लेम दिलेला आहे, कुठला वर्ड दिलेला आहे आपल्याला, कॅल्क्युलेटर. सो कॅल्क्युलेटरचे आपल्याला अरेंजमेंट्स फाइंड आउट करायचे आणि पुन्हा आणखीन कंडिशन काय दिलेली आहे की या कॅल्क्युलेटर वर्ड मधले जर का मी सगळे वॉवेल्स एकत्र घेतले तर त्यांची किती वेगवेगळ्या डिफरंट अरेंजमेंट्स आपल्याला मिळू शकतात हे आपल्याला फाइंड आउट करायचंय. सो लेट अस सी द सोल्युशन. आपल्याला कॅल्क्युलेटर मध्ये एकूण किती लेटर्स आहेत बघा, 10. आता त्याचं डिस्ट्रीब्युशन कसं कसं आहे म्हणजे कोण कोण किती किती वेळा आलेलं आहे. C is repeated 2 times, A is repeated 2 times आणि L is repeated 2 times. आणि मग आता बाकीचे सगळे लेटर्स कसे आहेत मग डिफरंट आहेत. आता पहिला आपल्याला क्वेश्चन कुठला विचारलाय की ह्या कॅल्क्युलेटरचे अरेंजमेंट्स म्हणजेच काही नो रिस्ट्रिक्शन वाले मग किती येतील टोटल. बघा आपला फॉर्म्युला काय सांगतो की टोटल डिवायडेड बाय जितक्या वेळा कोणी रिपीट झालेले आहेत ते. सो हा पहिला क्वेश्चन जो आहे त्याचा आन्सर कसं येईल. सो देअरफॉर द नंबर ऑफ परम्युटेशन्स ऑफ the letters of the word calculator is equal to 10 factorial upon 2 factorial into 2 factorial into 2 factorial. म्हणजेच काय की हे जे कोणी रिपीट झालेले C, A आणि L आणि मग त्यांचे फॅक्टोरियल्स आपण इथं काय केलेले डिवायडेड आहेत कारण का तेवढे अरेंजमेंट्स आपल्याला काय मिळतात सेम सेम मिळतात. त्यामुळे त्या पुन्हा कट करण्यासाठी काय करायचं इथे डिवाइड करायचं. सो टोटल अरेंजमेंट्स किती मिळाले आपल्याला 10 फॅक्टोरियल अपॉन 2 फॅक्टोरियल इंटू 2 फॅक्टोरियल इंटू 2 फॅक्टोरियल. आता पुढची कंडिशन्स बघा. पुढच्या कंडिशन साठी त्यांनी काय दिलेलं आहे की आपल्याला ह्या कॅल्क्युलेटर्स मध्ये जे काही वॉवेल्स आलेले ते समजा मी एकत्र घ्यायचे म्हटले तर त्याचे नंबर ऑफ परम्युटेशन्स किती येतील. आता हा जो कॅल्क्युलेटर वर्ड आहे इट कन्सिस्ट 4 वॉवेल्स A U A O. सो आता हे एकत्र पाहिजेत. सो लेट अस कन्सिडर देम ॲज अ सिंगल लेटर. सो त्याला मी काय नाव दिलं से P. मग आता माझ्याकडे एकूण लेटर्स किती होते बघा 10. त्या 10 पैकी हे 4 जण इकडे वॉवेल्स आहेत म्हणजे राहिले किती 6 आणि त्याच्यामध्ये हे राहिलेलं म्हणजे ह्या वॉवेल्सचं मिळून एक युनिट किंवा एक लेटर कन्सिडर केले P. म्हणजे आता एकूण माझ्याकडे टोटल लेटर्स किती झाले बघा 7. सो देअरफॉर now we have 7 letters P, C, L, C, L, T, R in which C is repeated 2 times आणि L is repeated 2 times. ओके नाही. आपले जे काही वॉवेल सोडून कन्सोनंट किती होते 6. त्या 6 कन्सोनंट मध्ये C is repeated 2 times आणि L is repeated 2 times. मग त्याचे नंबर ऑफ अरेंजमेंट्स किती मिळतील बघा आपल्याला. So the number of arrangements of these 7 letters is given by 7 factorial upon 2 factorial into 2 factorial. जे कोणी रिपीट झालेले होते त्यांचे. आता ही अरेंजमेंट कोणाची झाली टोटल अरेंजमेंट झाली
आणि मगाशी आपण बघितलेली ती त्यांची इंटरनल अरेंजमेंट बघावी लागेल आता आपल्याला अजून, म्हणजेच त्या 4 व्हॉवेल्सची. पण आता ते 4 व्हॉवेल्स पण सगळे डिफरंट आहेत का? नाही. त्याच्यामध्ये पण काय आहे? ए इज रिपीटेड 2 टाइम्स. म्हणजे हे 4 व्हॉवेल्स किती प्रकारे अरेंज करता येतील मग? 4 फॅक्टोरियल अपॉन 2 फॅक्टोरियल. So that is equal to 12 ways. So means 4 factorial upon 2 factorial. So ही कोणाची अरेंजमेंट झाली? व्हॉवेलची. आणि मगाशी आपण बघितलेली ही कोणाची अरेंजमेंट झाली? सगळे कन्सोनंट आणि प्लस ते एक लेटर. म्हणजेच आपले आता रिक्वायर्ड नंबर ऑफ अरेंजमेंट्स किती असेल बघा? टोटल इंटू इंटरनल. सो इथं तेच दिले बघा, नंबर ऑफ अरेंजमेंट्स ऑफ द लेटर्स ऑफ द वर्ड कॅल्क्युलेटर in which vowels are together. So total arrangement होती त्यांची 1260 आणि ही त्यांची vowelsची त्यांच्यातली. सो ती किती आहे? 12. आणि मग बाय फंडामेंटल प्रिन्सिपल ऑफ काउंटिंग आपल्याला या दोन्ही अरेंजमेंट्स पाहिजेत. त्यामुळे इथं या दोघांची पण काय केली जाईल? मल्टिप्लिकेशन. सो 1260 इंटू 12. ठीक आहे? क्लिअर विथ दी स्टुडंट्स? कळालं सगळ्यांना हे एक्झाम्पल? आपण ह्या कंडिशन त्याच्या अगोदरच्या पण परम्युटेशन्सच्या आर्टिकल मध्ये बघितल्यात, म्हणजे डिफरंट ऑब्जेक्टसाठी. सो इथं पण प्रोसिजर तीच वापरायची, फक्त फॉर्म्युला वेगळा वापरतोय, कारण का आपल्याला इथं काय आहेत? काही ऑब्जेक्ट्स हे रिपीटेड झालेले. आता पुढचं एक्झाम्पल. फाइंड द नंबर ऑफ अरेंजमेंट्स ऑफ द लेटर्स इन द वर्ड कॉन्स्टिट्यूशन which begin and end with N. आता बघा आपल्याला हे एक एक्झाम्पल बघायचंय. आपल्याला कुठला शब्द दिलाय? कॉन्स्टिट्यूशन. किती लेटर्स आहेत या वर्ड मध्ये? बघा बरं. द वर्ड कॉन्स्टिट्यूशन कन्सिस्ट 12 लेटर्स. आणि कसे कसे त्याच्यामध्ये डिस्ट्रीब्युशन त्या 12 जणांचं? तर इन विच O इज रिपीटेड 2 टाइम्स, N इज रिपीटेड 2 टाइम्स, T इज रिपीटेड 3 टाइम्स आणि I इज रिपीटेड 2 टाइम्स. इतके सगळेजण त्याच्यामध्ये रिपीटेशन आलेले आहेत. आता जर का आपला स्ट्रेट फॉरवर्ड प्रॉब्लेम असता, नो रिस्ट्रिक्शन्स काय दिलं असतं मी, तर ह्याचे नंबर ऑफ अरेंजमेंट्स किती येतील? 12 फॅक्टोरियल अपॉन 2 फॅक्टोरियल इंटू 2 फॅक्टोरियल इंटू 3 फॅक्टोरियल इंटू 2 फॅक्टोरियल. पण आता आपल्याला कंडिशन दिलेली आहे त्यांनी काय, की आपण हा 12 लेटर्स पासनं जो काही पुन्हा नवीन 12 अक्षरी शब्द बनवू, त्याच्यामध्ये आपल्याला काय पाहिजे? हे जे 2 n जे आहेत की नाही, 2 n रिपीटेड झालेले किंवा n रिपीटेड झालाय 2 वेळा, ते दोन्ही n त्यांना कुठे हवेत? सुरुवातीला आणि शेवटी. पण म्हणजेच मुलांना याचा अर्थ काय झाला, की आपल्याकडे ज्या काही 12 जागा होत्या त्याच्यातल्या ऑलरेडी या 2 जागा काय झाल्या? फिलअप झाल्या. म्हणजे आता आपल्याला फक्त किती जागा शिल्लक राहिल्या? 10. हो की नाही? 10. आणि मग या 10 प्लेसेस आपण कशाने फिलअप करू शकतो? विथ रिमेनिंग 10 लेटर्स. पण मग पुन्हा ते 10 लेटर्स काय डिस्टिंक्ट आहेत का? नाही. त्याच्यामध्ये पुन्हा कसं आहे? O इज रिपीटेड 2 टाइम्स, T इज रिपीटेड 3 टाइम्स आणि I इज रिपीटेड 2 टाइम्स. आणि मग याचे नंबर ऑफ अरेंजमेंट्स किती येतील बघा? So it can be arranged in 10 factorial upon 2 factorial into 3 factorial into 2 factorial. And this is nothing but the required number of ways. कारण का इथं काय पुन्हा याला परत इंटू त्याची इंटरनल अरेंजमेंट असं करायला लागेल का? कारण का 2n 2 प्लेसेस वरती किती वेजनी अरेंज करता येतील? एकाच वेजनी. सो म्हणजे थोडक्यात काय आहे? इंटू 1. ठीक आहे? म्हणजेच काय आपली टोटल अरेंजमेंट किती आली? 10 फॅक्टोरियल अपॉन 2 फॅक्टोरियल इंटू 3 फॅक्टोरियल इंटू 2 फॅक्टोरियल. So in this way we can solve the problems on when we have to find the permutations when we have some identical objects किंवा काही repeated objects असतील तर. Now our next article is circular permutation. याच्या अगोदर आपण जे काही अरेंजमेंट्स किंवा प्रॉब्लेम सगळे सॉल्व्ह केले ते सगळे कसे होती अरेंजमेंट? लिनियर अरेंजमेंट म्हणू शकतो, एका सरळ रेषेमध्ये. आता आपल्याला अरेंजमेंट कुणाची बघायची? अशा ऑब्जेक्ट्स की जेव्हा आपल्याला त्यांची अरेंजमेंट ही कशी करायची? एका सर्क्युलर पद्धतीनं.
मग ते राऊंड टेबलचं उदाहरण असू दे, म्हणजे डिनरला बसलेलं असू देत, किंवा तुमच्याकडे वेगवेगळे मणी आहेत आणि त्याची तुम्हाला एक माळ तयार करायची आहे, किंवा फुलं आहेत त्याच्यापासून काही बुके बनवायचे ते एक सर्क्युलर आकारामध्ये. असे काही प्रॉब्लेम्स जे असतील ते आपण या परम्युटेशनच्या फॉर्म्युलांनी सोडवू शकतो. सो लेट अस सी द थिअरी. Each circular arrangement of n objects corresponds to n different arrangements in a row. आणि मग नंबर ऑफ सर्क्युलर अरेंजमेंट्स किती येतील? आता बघा, सर्क्युलर अरेंजमेंट असल्यामुळं त्याचा अर्थ काय झाला की एक ऑब्जेक्ट कुठला तरी तुम्हाला सुरुवातीला अरेंज करून घ्यावा लागेल आणि मग त्याच्यापासून मग तुम्ही गोलाकार पद्धतीनं बाकीचे ऑब्जेक्ट्स प्लेस करू शकता. म्हणजेच दिलेल्या एन ऑब्जेक्ट्स पैकी तुमचा एक ऑब्जेक्ट हा ऑलरेडी अरेंज करून झाला. मग आता राहिले किती ऑब्जेक्ट्स तुम्हाला अरेंज करायचे? n-1. आणि मग ते n-1 ऑब्जेक्ट्स ऑब्वियसली n-1 प्लेसेस वरती किती वेजनी अरेंज होतील? तर n-1 फॅक्टोरियल. So this is the formula to find the number of arrangements of n objects when it has to be arranged circularly. ठीक आहे, मग फॉर्म्युला काय मिळाला आपल्याला? n-1 फॅक्टोरियल. म्हणजे मी जर का म्हटलं की माझ्याकडे 7 स्टुडंट्स आहेत आणि त्यांना मला एका टेबलवरती, राऊंड टेबलवरती त्यांना जेवायला बसवायचंय, तर किती वेळेसनी अरेंज करू शकता येईल? n म्हणजे किती झालं इथं? 7. आणि मग रिक्वायर्ड नंबर ऑफ अरेंजमेंट्स किती येतील? 7-1 म्हणजेच 6 फॅक्टोरियल. आता याच्याबद्दल काही आपल्याला नोट किंवा काही पॉइंट लक्षात ठेवावं लागेल. ते काय आहे बघा. A circular arrangement does not have a fixed starting point and any rotation of it is considered to be the same circular arrangement. This arrangement will be same with respect to each other if a rotation is made. म्हणजे जर का आपण रोटेशन पद्धतीने घेतलं तर ती अरेंजमेंट कशी होईल? सेमच होईल. पण तेच जर का आपण त्याचा जर का क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज असा विचार केला तर त्या अरेंजमेंट्स कशा असतात? डिफरंट असतात. आणि मग त्या कशा असतात? इफ अ क्लॉकवाईज अँड अँटी क्लॉकवाईज सर्क्युलर अरेंजमेंट्स आर कन्सिडर्ड to be same, then each circular arrangement corresponds to 2 and different linear arrangements. Therefore, the numbers of such circular arrangement is n-1 factorial divided by 2. क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज असं असल्यामुळे पुन्हा काय करायचं आपलं? n-1 फॅक्टोरियल हे झालं आपला जनरल फॉर्म्युला किंवा टोटल हे. आणि मग जर का सर्क्युलर आणि क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज जर का असं म्हणत असाल तर त्याला पुन्हा डिवायडेड बाय काय करायचं? 2. स्टुडंट्स, लेट अस सी द एक्झाम्पल. सर्क्युलर परम्युटेशनचा एक्झाम्पल बघूयात आपण. सो in how many ways 6 men and 3 women can be seated at a round table so that every man has woman by his side. So इथं आपल्याला we have 9 persons दिलेत एकूण, त्याच्यामध्ये 6 men आहेत आणि 3 are women. आणि मग त्याच्यामध्ये कंडिशन काय दिली? समजा आपल्याला काहीच कंडिशन दिलेली नसती, मग इन जनरल आपल्याला त्यांची अरेंजमेंट फाइंड आउट करायची असते किंवा विदाउट एनी रिस्ट्रिक्शन फाइंड आउट करायची असती. तर हाऊ मेनी अरेंजमेंट्स कॅन बी मेड विथ दिस पर्सन्स? सो टोटल पर्सन्स किती आहेत तिथे? 9. हो की नाही? 6 + 3 9. आणि मग त्यांची अरेंजमेंट्स किती आली असती? 9-1 फॅक्टोरियल म्हणजेच 8 फॅक्टोरियल. ठीक आहे. पण आता इथे त्यांनी कंडिशन काय दिली आपल्याला की 3 वुमेन हॅव किती अरेंजमेंट्स होतील त्यांच्या? 3-1 फॅक्टोरियल म्हणजेच किती झाले? 2 फॅक्टोरियल किंवा 2 सिम्पली. आता या 3 लेडीजच्या आजूबाजूला आपल्याला काय बसवायचंय? ऑन ईच साइड फॉर मॅन. म्हणजे त्याच्या दोन्ही बाजूला काय बसले पाहिजे? मॅन आले पाहिजे. आता एकूण वुमन किती आहेत? 3. त्या तिघींच्या पण आजूबाजूच्या म्हणजे राईट आणि लेफ्ट अशा टोटल किती प्लेसेस अवेलेबल झाल्या? म्हणजेच आपल्याला 6. बघा, सर्क्युलर टेबल वरती आपल्याला हे अरेंज करायचंय म्हणजे 3 वुमेनच्या आजूबाजूच्या किती प्लेसेस अवेलेबल झाल्या? 6. So thus there are 6 different places for 6 men
which can be filled in 6 factorial ways. ओके नाही, आता 6 जागा आहेत आपल्याकडे आणि मग त्या 6 मेन साठी फिलअप करायच्या आहेत. मग किती वेजने करू शकतो आपण नेहमीचा आपला परम्युटेशनचा फॉर्म्युला आहे त्याच्यानुसार. सो 6 प्लेसेस फॉर 6 पर्सन्स किंवा 6 मेन्स किती वेजने आपण हे फिलअप करू शकतो, इन विच कॅन बी डन इन 6 फॅक्टोरियल. येते लक्षात. आणि मग आता आपल्याला म्हणजे ही झाली मेनची अरेंजमेंट आणि वुमेनची अरेंजमेंट किती वेजनी करता येतो ती 2 फॅक्टोरियल किंवा 2 वेजनी. So therefore by fundamental principle total number of required arrangements is equal to how much? 6 factorial into 2. 6 factorial is nothing but 720 and into 2 means the final answer is 1440. So these are the required number of arrangements when we have every man has woman by his side and which can be seated around a table. आले लक्षात सगळ्यांना. राऊंड टेबल वरती अरेंजमेंट कशा पद्धतीने करायची आहे, या पद्धतीने. सो पहिल्यांदा आपण काय करून घेतलं, वुमेनची अरेंजमेंट करून घेतली आणि मग त्याच्यानंतर मेन साठीच्या पॉसिबल प्लेसेस फाइंड आउट केल्या. सो हाऊ मेनी प्लेसेस वी गॉट? 6 प्लेसेस. ओके नाही, आणि मग 6 प्लेसेस फॉर 6 पर्सन्स. सो त्याची अरेंजमेंट किती येईल मग? 6 फॅक्टोरियल. आणि मग आपण सुरुवातीला फंडामेंटल प्रिन्सिपल ऑफ काउंटिंग आपल्याला माहिती आहे, आपल्याला मेन पण अरेंज करायचे आणि वुमेन पण अरेंज करायचे. म्हणजे मग त्यांची काय करावी लागेल, या दोघांच्या आउटकमची मल्टिप्लिकेशन. सो वी गॉट फायनल आन्सर ॲज 6 फॅक्टोरियल into 2. So this is the example. Now we will see the next example. Find the number of ways in which 12 different flowers can be arranged in a garland so that 4 particular flowers are always together. बघा आता आपल्या इकडे इथे टोटल काय म्हणूयात आपण, ऑब्जेक्ट्स किंवा टोटल काय दिलेले आहेत आपल्याला, फ्लावर्स दिलेले आहेत. किती आहे टोटल फ्लावर्स? 12. समजा यांचं पण नो रिस्ट्रिक्शननी फाइंड आउट करायचं असतं तर किती वेजनी करता आलं असतं आपल्याला? 12 - 1 फॅक्टोरियल मीन्स 11 फॅक्टोरियल. हो की नाही. पण आता त्याच्यामध्ये त्यांनी कंडिशन काय दिलेली आपल्याला, की त्या 12 फ्लावर्स पैकी 4 पर्टिक्युलर फ्लावर्स हे आपल्याला ऑलवेज कसे पाहिजे? एकत्र पाहिजे. ओके नाही. वी वॉन्ट दॅट 4 पर्टिक्युलर फ्लावर्स आर ऑलवेज टुगेदर. मग आपण या अगोदरची पण एक्झाम्पल्स बघितलेली आहेत. जेव्हा आपल्याला अशा काही गोष्टी एकत्र पाहिजे असतात त्यावेळेस आपण काय करतो, त्या एकत्र गोष्टींना काय करायचं, मिळून जे कोणी एकत्र पाहिजे त्यांना मिळून एक युनिट कन्सिडर करायचं. म्हणजेच बघा आता सोल्युशन कसं येईल, considering 4 particular flowers as a single flower. आणि मग आता त्या चौघांचं मिळून एक, मग राहिले किती ह्या चौघांना सोडून? एकूण किती फ्लावर्स होते आपल्याकडे? 12. आणि मग त्याच्यातले ही 4 जण कॅन्सल झाले समजा किंवा बाजूला काढले, तर मग राहिले किती? 8. आणि ह्या चौघांचं मिळून एक कन्सिडर करणार आपण, म्हणजे 8 + 1 सो किती मिळाले आपल्याला? 9. सो वी हॅव 9 फ्लावर्स. मग आता मगाशी आपण बघितलेलं तसंच 9 फ्लावर्स. मग ह्याची सर्क्युलर अरेंजमेंट किती येईल 9 फ्लावर्सची? 9 - 1 फॅक्टोरियल. सो दॅट इज 8 फॅक्टोरियल. म्हणजेच या सगळ्यांची टोटल अरेंजमेंट किती असेल तर दिस इज नथिंग बट द 8 फॅक्टोरियल. पण ही झाली त्यांची टोटल अरेंजमेंट. आपण ह्याच्यानंतर अजून कोण करतो, ती जी कोणी 4 जण आपण एकत्र आणणार आहे किंवा 4 फ्लावर्स एकत्र घालणार आहे त्यांची इंटरनल अरेंजमेंट. सो त्यांची इंटरनल अरेंजमेंट किती असेल? सो दॅट इज 4 पर्टिक्युलर फ्लावर्स कॅन बी अरेंज्ड इन ऑब्वियसली ॲट 4 प्लेसेस. किती वेजने केलं जाऊन हे? 4 फॅक्टोरियल. So 4 particular flowers can be arranged in 4 factorial ways. So this is the त्यांची झाली इंटरनल अरेंजमेंट आणि मगाशी आपण केली ती टोटल अरेंजमेंट. नाउ द फायनल आन्सर विल बी hence the required number of ways or required number of arrangements is equal to किती असेल? 8 factorial into 4 factorial divided by 2. येते लक्षात. सो ही झाली त्यांची रिक्वायर्ड नंबर ऑफ अरेंजमेंट्स व्हेन वी हॅव 4 पर्टिक्युलर फ्लावर्स ऑलवेज टुगेदर आउट ऑफ
12 different flowers. So this is the example which we have discussed. Now the next one. A party has 20 participants. Find the number of distinct ways for the host to sit with them around a circular table. How many of these ways have two specified persons on either side of a host? बघा, आपण आता पहिल्यांदा प्रॉब्लेम समजून घेऊयात काय आहे. काय काय दिलंय आपल्याकडे, की आपल्याकडे एक पार्टी समजा अरेंज करायची किंवा एक पार्टी आहे आणि त्याच्यामध्ये प्रेझेंट असलेल्या लोकांची सर्क्युलर टेबलवरती आपल्याला अरेंजमेंट करायची. ठीक आहे. आता त्याच्यामध्ये कोण कोण आहे, एकूण किती पर्सन्स आहेत या पार्टीमध्ये, तर 20 पार्टिसिपंट्स आहेत आणि एक होस्ट आहे. म्हणजे टोटल किती पर्सन झाले आपल्याकडे, 21. ओके नाही, 20 पार्टिसिपंट्स आणि होस्ट म्हणजे एकूण 21 पर्सन्स आर प्रेझेंट फॉर दॅट पार्टी. आता कंडिशन काय दिली आहे त्याच्यामध्ये, ही तर रेग्युलर अरेंजमेंट आपल्याला फाइंड आउट करायचीच आहे. अजून आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे, हाऊ मेनी ऑफ दीज वेज हॅव टू स्पेसिफाईड पर्सन्स ऑन आयदर साइड ऑफ होस्ट. म्हणजे त्या 20 पार्टिसिपेंट्स पैकी कुठले तरी 2च पर्सन असे आपल्याला सिलेक्ट करायचे की जे कायम होस्टच्या आजूबाजूला बसतील. म्हणजे एक लेफ्ट टू राईट, राईट लेफ्टला बसतील ते. ठीक आहे. सो लेट अस सी द सोल्युशन. हिअर वी हॅव टोटल 21 पर्सन्स. हो की नाही, 20 पार्टिसिपंट्स आणि एक होस्ट. सो दीज 21 पर्सन्स कॅन बी अरेंज्ड किंवा कॅन बी सीटेड राउंड अ टेबल इन किती वेजने करू शकतो आपण, 21 - 1. सो दॅट इज 20 फॅक्टोरियल. ठीक आहे स्टुडंट. सो असा जेव्हा मोठा नंबर येतो त्यावेळेस तुम्ही त्याचे फॅक्टोरियल नाही फाइंड आउट केले तरी पण चालतात. सो तुम्ही फक्त कसं लिहू शकाल, 21 - 1 फॅक्टोरियल मीन्स 20 फॅक्टोरियल. सो हे झालं त्याचं नो रिस्ट्रिक्शन वाले अरेंजमेंट. आता आपल्याला जी कंडिशन दिली आहे त्याच्या अरेंजमेंट कसा येतील बघा. आपल्याला काय पाहिजे की टू स्पेसिफाईड पर्सन्स ऑन आयदर साइड ऑफ होस्ट. म्हणजेच काय की जे कोणी ते 2 पर्टिक्युलर पर्सन असतील ते आणि होस्ट हे कायम कसे बसले पाहिजे, शेजारी शेजारीच. ओके. म्हणजे थोडक्यात काय झालं, दीज 3 पर्सन्स आर ऑलवेज टुगेदर. सो नाउ वी हॅव टू फाइंड नंबर ऑफ अरेंजमेंट्स व्हेन टू स्पेसिफाईड पर्सन्स कॅन सिट ऑन आयदर साइड ऑफ होस्ट. इट मीन्स दीज 3 पर्सन्स सिट टुगेदर. आणि मग जर काही टुगेदर करायचे असतील तर आपण काय करतो, आपली प्रोसिजर काय आहे की या तिघांना मिळून काय कन्सिडर करावं लागेल, आपल्याला एक युनिट कन्सिडर करावं लागेल. ठीक आहे. मग आता बघा आपल्याकडे किती जण झाले, एकूण किती जण होते आपल्याकडे, 21. त्याच्यातले हे 3 जण गेले म्हणजे किती झाले, 18. आणि या तिघांचे मिळून एक युनिट म्हणजे टोटल किती झाले आपल्याकडे, 19. सो thus now we have total 19 persons. आणि मग आता हे 19 पर्सन्स किती वेजनी अरेंज करता येतील, दे कॅन बी अरेंज्ड इन 18 फॅक्टोरियल वेज. सो हे 19 पर्सन्स आपण किती वेजनी अरेंज करू शकतो, सर्क्युलर वरती किंवा टेबल वरती 19 - 1 म्हणजेच 18 फॅक्टोरियल. ठीक आहे. आता ही कुणाची झाली, ही झाली टोटल अरेंजमेंट. पण आता जे 2 जण आपल्याला होस्टच्या दोन्ही बाजूला पाहिजे त्यांची अरेंजमेंट कशी येईल, आफ्टर these 2 specified persons can sit on either side of a host in 2 factorial ways. हो की नाही. म्हणजे समजा त्याला जर का मी ए बी अशी नावं दिली आणि होस्टला समजा एच म्हटलं तर ह्या 2 वेगवेगळ्या अरेंजमेंट्स कुठल्या असतील, एक असेल ए एच बी आणि दुसरी असेल बी एच ए. हो की नाही. ए बी च्या जागा आपण ह्या 2 पद्धतीने बदलू शकतो. म्हणजे ह्या तिघांच्या अरेंजमेंट्स किती मिळाला आपल्याला, 2 फॅक्टोरियल किंवा सिम्पली 2. मग ही झाली या तिघांची अरेंजमेंट आणि मगाशी आपल्याला जी मिळालेली होती ती होती त्यांची टोटल अरेंजमेंट. सो द रिक्वायर्ड नंबर ऑफ अरेंजमेंट्स कसं येईल आपलं, फंडामेंटल प्रिन्सिपल ऑफ काउंटिंग नुसार मगाशचे 18 फॅक्टोरियल इंटू 2 फॅक्टोरियल. हो की नाही. इथं या दोन्ही गोष्टी आपल्याला पाहिजेत, होस्टची पण अरेंजमेंट आपल्याला आली पाहिजे आणि या तिघांची पण अरेंजमेंट आली पाहिजे. म्हणजे या दोघांचं काय करावं लागेल आपल्याला इथे, मल्टिप्लिकेशन. सो द फायनल आन्सर विल बी
18 factorial into 2 factorial. Clear with this, student? So this is all about the circular permutations. So in this way, we can solve the problems on circular permutations.